ही गोष्ट माझ्यासोबत माझ्या गावी घडली होती. तेव्हा मी साधारण 9-10 वर्षांचा असेन. आमचं गावचं घर छान एका नदी किनाऱ्यावर आहे. म्हणजे आमच्या घराच्या खिडकीत उभं राहिलं की मस्त खळखळणारी नदी दिसते. तिथे येणारे वेगवेगळे पक्षी आणि छोटे छोटे प्राणी त्यांना पाहिलं की मन प्रसन्न होऊन जातं. गावात घरांच्या खिडक्या या सहसा लाकडाच्याच असतात, पण आम्ही मुद्दामून हा देखावा पाहता यावा यासाठी खिडकीला काचा लावून घेतल्या होत्या. तसं नदी किनारी आमचं एकट्याचंच घर नाही, तर आमची भावकीतली 7 घरं एकाच रांगेत आहेत. पण एका घरापासून दुसऱ्या घराचं अंतर हे जवळजवळ 100 मीटर असेल. आमचं घर त्यातलं शेवटचं घर आणि त्यानंतर पुढे संपूर्ण जंगल आहे. आमच्या समोरून वाहणारी नदी पुढे त्याच जंगलात जाते. तर एकदा असंच माझ्या घरच्यांना काही कारणामुळे बाहेर जावं लागलं. ते 3-4 दिवसांसाठी गावाबाहेर गेले होते. घरी मी एकटाच होतो. शेजारचे आमच्या नात्यातलेच होते, पण घरं लांब असल्याने घरातील एकटेपणा मला स्पष्ट जाणवत होता. पहिला दिवस मस्त मजेत गेला, पण दुसरा दिवस माझ्या आयुष्यातील फार भयानक दिवस ठरला. तो दिवस आठवला तर आजही माझ्या काळजात धस्स होतं. मला आठवतंय, ती अमावस्येची रात्र होती. कारण मला खिडकीत बसून रात्री चंद्राला बघायची खूप हौस होती. त्या रात्री चंद्र पूर्ण झाकला होता. नदीवरचं वाहणारं पाणी नेहमीप्रमाणे खळखळ आवाज करत वाहत होतं. आज वातावरणात काहीतरी वेगळंच जाणवत होतं. का कुणास ठाऊक, पण मलाही त्या दिवशी फार एकटं एकटं वाटत होतं. रात्रीचे साधारण 10 वाजले असतील. नदीपलीकडून नेहमीसारखे कोल्ह्यांचे रडणे सुरू होते. मला झोप येत नव्हती, म्हणून मी खिडकीत बसून होतो. नदी किनारी दूरवर हालचाल दिसत होती. कोणत्या तरी माणसाची आकृती नदी किनाऱ्याने चालत आमच्या घराच्या दिशेने येत होती. इतक्या रात्री कोण येत असेल म्हणून मला फार भीती वाटू लागली. ती व्यक्ती आमच्या घराजवळ अजून जवळ येऊ लागली. ती अचानकच आमच्या घरासमोर नदी किनाऱ्यावर थांबली. त्याच्या खांद्यावर काहीतरी झोळीसारखं अडकवलेलं होतं. तो माणूस तिथे जागेवरच आपल्या पायांवर बसला. त्याने आपल्या झोळीतून काहीतरी काढलं आणि तो विचित्र आवाजात काहीतरी मंत्र म्हणू लागला. रात्रीच्या या स्मशान शांततेत तो आवाज फारच भयानक वाटत होता. माझी तर जाम टरकलीच होती. मदतीसाठी कोणाला हाक मारावी तर जवळ कोणीच नव्हतं. कोणाला फोन करावा तर त्या काळात आमच्याकडे फोनही नव्हता. त्यामुळे घरातून लपून ते सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत राहावं इतकंच माझ्या हाती होतं. 15-20 मिनिटानंतर त्या माणसाने नदीत काहीतरी विसर्जन केलं आणि झटकन त्याने पाठी आमच्या घराकडे वळून पाहिलं. तसा मीही खिडकीत खाली लपून बसलो. काही वेळ कसलाच आवाज येत नव्हता, म्हणून मी हळूच बाहेर पाहिलं तर तो माणूस जसा आला तसा परत निघून जात होता. आता कुठे माझ्या जीवात जीव आला. पण तो माणूस नदी किनारी, तेही आमच्या घरासमोर असं काय करत होता? आणि एवढी मोठी नदी, त्याला ते बरोबर आमच्याच घरासमोर का करावंसं वाटलं? जातानाही त्याने घराकडे असं पाहिलं जसं की तो आमच्या घरातील माणसांना ओळखतच असावा. पण एक बरं झालं होतं की तो तिथून निघून गेला होता. मी सुद्धा सगळं विसरून झोपायला गेलो. रात्रीचे साधारण 12-1 वाजले असतील. मला कसला तरी आवाज आला आणि मी धडपडून जागा झालो. मला माझ्या घरावर कोणीतरी थाप मारत असल्याचा आवाज आला. इतक्या रात्री कोण असेल म्हणून मी घाबरून काहीच उत्तर दिलं नाही. आवाज घराच्या दारावरून आता घराच्या भिंतींवर येऊ लागला. कोणीतरी घराच्या 4ही बाजूनी घराला थापटत जात होतं. प्रत्येक क्षणाला काळजातील धडधड वाढत होती. अचानकच घरावरच्या थापा बंद झाल्या, पण आता कौलांवर धाडधाड आवाज येऊ लागले. मी जोरात आरडाओरड करू लागलो. आता मी काही वाचत नाही, मला असंच वाटू लागलं आणि सगळं शांत झालं. ती शांतता माझ्या मनाला खात होती. माझी नजर सहज खिडकीत गेली आणि माझी बोबडीच वळाली. खिडकीत एक भयानक आकृती मला उभी असल्याची दिसली. मी जागेवरच उभा राहिलो. मी थरथरत होतो.
तेवढ्यात माझ्या कानाजवळून भयानक गुरगुरण्याचे आवाज येऊ लागले. आवाज तर घरातूनच येत असल्याचं वाटत होतं. मी घट्ट डोळे मिटून घेतले. घाबरून मी जोरजोरात देवाचं नाव घेऊ लागलो. काही वेळाने मी हलकेच डोळे उघडून पाहिले तर ते खिडकीतून गायब झालं होतं. ती संपूर्ण रात्र मी जागूनच काढली. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच मला 2 धक्के बसले. आमच्या बाजूच्या घरातील आजी अचानकच काल हे जग सोडून गेल्या होत्या. विशेष म्हणजे त्यांनाही रात्री उशिरा असे भास होत होते. दुसरं म्हणजे माझ्या घरात सगळीकडे चिखलाच्या पावलांचे निशाण होते. चिखल म्हणजे नदी आली, पण मी तर काल नदीवर कुठेच गेलो नव्हतो. याचा अर्थ एकच होता, काल रात्री माझ्या घरात कोणीतरी नक्की आलं होतं. ते रात्री माझ्या बाजूलाच उभं होतं. मला ऐकू येणारे ते भयानक आवाज हे खरंच माझ्या बाजूनेच येत होते. याचा अर्थ ज्या सावलीला मी खिडकी बाहेर आहे असं समजत होतो, ती मुळात आमच्या घरात असलेल्या त्या शक्तीचं प्रतिबिंब होती. मी ऐकलं होतं, एखाद्यावरचं भूत काढून ते दूर निर्जन ठिकाणी उतार्याच्या रूपात सोडलं जातं. पण जर ते लोकवस्तीच्या जागी सोडलं तर ते असं दुसऱ्यांवरही उलटू शकतं. माझ्या गळ्यात असलेल्या देवाच्या दोऱ्यामुळे ते मला काही करू शकलं नाही, पण त्यामुळेच ते आमच्या घरून शेजारी आजींकडे निघून गेलं. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.